मधुमेहाला चकवून मी आंबा कसा खाते या व्हिडिओला तुम्ही अगदी भरपूर प्रतिसाद दिलात. आणि मग काही लोकांनी मला सांगितलं की तुम्ही डायबिटीसवर अजून व्हिडिओज करा. काहींनी मला असंही विचारलं की मॅडम तुम्ही डॉक्टर आहात का? हो, मी MBBS आणि MD केलेलं आहे. 40 वर्षापूर्वी सोलापूरच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधून मी MBBS पूर्ण केलं. त्या पाठोपाठ मी MD मेडिसिन करत होते. 1.5-2 वर्ष केल्यानंतर मी ते सोडलं. परत जेव्हा मी जॉईन केलं तेव्हा मी MD पीडियाट्रिक्स केलं. आज बालरोग तज्ज्ञ म्हणून पुण्यामध्ये मी कार्यरत आहे. रोगप्रतिबंधावर बोलावं असं मला फार वर्षांपासून वाटत होतं, कारण आम्ही डॉक्टर्स तुम्ही आजारपणं घेऊन आलात की ती ट्रीट करतो, औषधं गोळ्या लिहितो, कॉम्प्लिकेशन्स ट्रीट करतो, पण आम्ही रोगप्रतिबंधावर एकूणच जरा कमी बोलतोय. आणि रोगप्रतिबंधावर बोलणं, रोगप्रतिबंध करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तो उद्देश घेऊनच मी हे आरोग्यधन चॅनल चालू केलं आहे. कुठल्याही पॅथीबद्दल, कुठल्याही औषधांबद्दल किंवा कोणाच्या वैयक्तिक उपचारांबद्दल मी बोलणार नाहीये. साध्या सोप्या उपायांनी आपण आपलं आरोग्य कसं उत्तम ठेवू शकतो याबद्दल मी या चॅनलच्या व्हिडिओजमधून तुमच्याशी बोलणार आहे. आता डायबिटीसकडे आपण बोलूयात. डायबिटीस हा विषय तर आम्हाला MBBSच्या शिक्षणामध्ये होताच, पण मी MD मेडिसिन करत असताना डायबिटीस हाच माझा थिसिसचा विषय होता. आणि त्यातला A1C किंवा HbA1C ज्याला आज खूप महत्त्व आलंय. 40 वर्षापूर्वी सोलापुरात HbA1Cचे किट्स किंवा तपासण्यासाठी काहीही सुविधा नव्हत्या. त्यावेळेला मला अगदी मुंबईहून ते सगळं आणून तपासण्या कराव्या लागायच्या. पण डायबिटीसचा अगदी जवळून संबंध माझा आला तो म्हणजे 1992 साली. माझे आर्मी ऑफिसर पती त्यावेळेला जम्मू काश्मीरमध्ये पोस्टेड होते आणि तिथे माझ्या गर्भारपणात माझ्या सगळ्या तपासण्या होऊ शकल्या नाहीत, कारण त्यावेळेला अतिरेकी कारवायांचा अगदी उच्चांक होता, परिस्थिती सगळी गंभीर होती. 8व्या महिन्यात जेव्हा मी महाराष्ट्रात आले त्यावेळेला पहिल्यांदी माझी सोनोग्राफी, ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट वगैरे ह्या सगळ्या तपासण्या झाल्या. आणि त्यावेळेला पहिल्यांदी मला कळलं की मला जेस्टेशनल डायबिटीस आहे. माझ्या पोटामध्ये ज्याला एम्निओटिक फ्लुइड म्हणतो ते खूप जास्त आहे. माझ्या बाळाचं वजन खूप जास्त वाढलेलं आहे. या सगळ्या कारणांमुळे पहिली डिलिव्हरी जरी नॉर्मल असली तरी दुसऱ्या वेळेला या जेस्टेशनल डायबिटीस आणि त्याच्यातून निर्माण झालेल्या गुंतागुंतीमुळे माझं सिझेरियन करावं लागलं. हा जो जेस्टेशनल डायबिटीस असतो ही प्री डायबिटिक कंडिशन आहे. या कंडिशनमध्ये जवळजवळ 21% स्त्रियांना पाठोपाठ डायबिटीस चालूच होतो, म्हणजे लागतो तो लागतोच. आयुष्यभरासाठी त्यांना डायबिटीस लागतो. आणि 50 ते 60% स्त्रियांना पुढे कधी ना कधीतरी डायबिटीस हा होतोच. जेस्टेशनल डायबिटीस झालेला असल्यामुळे मी जास्त सतर्क राहायला लागले आणि व्यायाम आणि आहारावर नियंत्रण ठेवून माझा डायबिटीस किंवा जेस्टेशनल डायबिटीस मी डायबिटीसकडे जाऊ दिला नाही. साखर माझी मी नियंत्रित ठेवली. गोळ्या, इंजेक्शन, औषधं ही मला घ्यावी लागली नाही. लोकांनी मला हाही प्रश्न विचारला, हे तुम्ही कसं केलं? मी केवळ डॉक्टर आहे म्हणून केलं असं नाही. मी डायबिटीसबद्दल पुढेही मी वाचत राहिले. आणि 95 साली जेव्हा मी पुण्यात येऊन स्थायिक झाले त्यावेळेला पुण्यातल्या अत्यंत प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये मी जवळजवळ 8 ते 9 वर्ष डायबिटीस रिसर्चमध्ये काम केलं. आणि त्याहीमुळे डायबिटीसबद्दलचं माझं ज्ञान वाढत गेलं. आजच्या माहिती युगामध्ये प्रचंड ज्ञान आहे, सगळीकडे माहितीचा पूर आहे, अतिरेक आहे, पण आपल्या उपयोगाची नेमकी माहिती कुठली आणि त्याचा वापर आपण कसा करून घ्यायचा हे रुग्णांना आज समजत नाहीये. हे चॅनल सुरू करताना तोही माझा उद्देश होता की आरोग्याबद्दलची इतकी जी सगळी माहिती आहे ती योग्य पद्धतीने तुमच्यापर्यंत पोचवावी आणि औषधं, इंजेक्शनं, टेस्ट ह्याच्यापासून तुम्हाला दूर ठेवायला मदत करावी, हा त्यातला उद्देश आहे. सध्या असं होतं आहे की डायबिटीसच्या रुग्णांना गोळ्या, औषधं, इंजेक्शनं दिली जातात.
जीवनशैलीबद्दल जरा कमी बोललं जातं. त्यामुळे होतं असं की डायबिटीसच्या रुग्णाच्या गोळ्या, औषधं, इंजेक्शनं वाढत जातात. रुग्ण वैतागतो. डायबिटीसबद्दल सगळीच्या सगळी योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोचत नाही. डायबिटीस होऊच नये ह्यासाठीची माहिती तुमच्यापर्यंत पोचत नाही. तो झाला तर कमीत कमी औषध गोळ्यामध्ये तो कसा नियंत्रित ठेवावा किंवा औषध गोळ्या बंद कशा कराव्यात याबद्दल योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोचत नाही. तुम्ही सक्षम किंवा एम्पॉवर होत नाही. आरोग्यधन चॅनलवर ही डायबिटीस सिरीज चालू करण्यामागे माझा उद्देश असा आहे की ही सगळी जी वैद्यकीय माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत साध्या सोप्या शब्दात पोचवायची. आधुनिक वैद्यकीय क्षेत्रामधल्या ज्या अगदी क्लिष्ट संकल्पना आहेत त्या सोप्यातल्या सोप्या करून त्या तुमच्यापर्यंत पोचवायच्या आणि त्या संकल्पना तुम्ही समजून घेऊन हा जो डायबिटीस नामक आपला शत्रू आहे त्या शत्रूला आपल्या स्वतःपासून तुम्ही दूर ठेवू शकला पाहिजेत. आणि समजा जर तो शत्रू तुम्हाला येऊन भिडलाच असेल त्या शत्रूचा नायनाट तुम्ही करू शकला पाहिजेत, ही माझी इच्छा आहे. आरोग्यधन चॅनलवर केवळ आणि केवळ मी डायबिटीसबद्दल बोलणार आहे असं नाही. आरोग्याशी संबंधित इतरही व्हिडिओज माझे चालू राहतील आणि हे सगळे व्हिडिओज डायबिटीसच्या, ब्लड प्रेशरच्या, हार्ट डिसीज असलेल्या या सगळ्या रुग्णांसाठी ते उपयोगी आहेत. इनफॅक्ट हे सगळे आजार दूर ठेवण्यासाठी सुद्धा हे व्हिडिओज उपयोगी आहेत. डायबिटीस सिरीजमधले जे व्हिडिओज आहेत त्याला डायबिटीस 1, डायबिटीस 2 किंवा अशी काहीतरी आकडेवारी असेल. त्या सिरीजमधले व्हिडिओज तर तुम्ही सगळेचे सगळे व्हिडिओज बघा, पण इतरही सगळे जे व्हिडिओज आहेत तेही तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत हिताचे असे व्हिडिओज आहेत. आणि विशेष करून ही जी डायबिटीस सिरीज आहे ही तुम्हाला डायबिटीस असो अथवा नसो, तुम्ही अगदी तरुण असाल किंवा वयस्कर असाल, या सगळ्यांनी बघावी. कारण आज अगदी तरुण मुलामुलींमध्ये सुद्धा डायबिटीस दिसून येतोय आपल्याला. त्यांनी आपल्याला डायबिटीसपासून दूर कसं ठेवावं यासाठी सुद्धा याच्यामध्ये मी वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. आणि आरोग्यधन चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. म्हणजे ही आरोग्याशी संबंधित योग्य शास्त्रीय माहिती आहे ती अगदी साध्या सोप्या शब्दांमध्ये आणि अगदी सहजी तुमच्यापर्यंत पोचत राहील. हे जे माझे व्हिडिओज आहेत ते तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना पाठवायलाही विसरू नका. तुमचे प्रश्न कॉमेंट बॉक्समध्ये विचारायचे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तसा अभिप्राय मला द्यायचा आहे. तुम्हाला कुठल्या पर्टिक्युलर विषयावर व्हिडिओ हवा असेल तर तेही मला सांगायचे. म्हणजे मी त्या विषयांवर वेगवेगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत आणीन. बरं आहे मग मंडळी, पुन्हा असंच पुढच्या व्हिडिओत भेटूयात. धन्यवाद.